नमस्कार, आपण पाहत आहात 83 डेली न्यूज। संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळी हा सण मोठ्या धूमधडाक्यात साजरी होत आहे आणि त्याही पलीकडे या वर्षी किल्ले स्पर्धेचे आयोजन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे। तर आपण पाहत आहात पनवेल येथील साईनगरमधील हा सिंधुदुर्ग किल्ला। चला तर पाहूया हा किल्ला बनवण्यामागे या मुलांचा हेतू काय आहे व किती दिवसात हा किल्ला बनवण्यात आला। माझं नाव साईतेज आहे, मी साईनगरमधून बोलतोय। आमची इथं आम्ही किल्ला बनवला सिंधुदुर्ग, त्याला आम्ही म्हणजे मेहनत सगळ्यांनी आम्ही मुलांनी केलं आहे। आम्हाला दगड लावले, माती पण आमचा स्वतःचा, म्हणजे आम्ही किल्ला तयार केलो आहे। 5-6 दिवसमध्ये आमचा किल्ला तयार झाला आहे। आज आमचा किल्ला असा आहे, मग आम्ही सगळे मिळून आम्ही किल्ला बनवला आहे। मग याला दगड लागले, माती लागली, पाणी जाम लागले, म्हणजे आम्ही माझे मोठे पप्पा होते ते आम्हाला दिले हेल्प, सगळ्यांनी पप्पाने हेल्प केलं आम्हाला, मग त्यांच्यासोबतून आम्ही मेहनत करून केले आज हा किल्ला। हा किल्ला साईनगर मध्ये बांधलेला आहे, गणेश मंदिराजवळ। माझं नाव सागर संदीप पांडुळे। आम्ही हा किल्ला 5 जणांनी बांधला आहे। तर माझ्या सहकार्यांचे नाव अण्णा कोलकर, भाऊ साईतेजा रेड्डी, केतन पांडुळे, अंकेश गुप्ता। किल्ला आम्हाला जे महानगरपालिकेचे जे कचरा उचलण्याचे जे गाडी असतात ते आम्हाला 20 लागले व हा किल्ला बनवण्यासाठी आम्हाला यांना 7 दिवस लागले। हा सिंधुदुर्ग किल्ला आम्ही गेलो तर नाहीत, पण आम्हाला याचं महत्त्व माहिती आहे। या किल्ल्यावर हा किल्ला ब्रिटिश जे पाण्यातून या भारतामध्ये येत होते, तर हा कोळी लोकांनी महाराजांना दिलेला आहे। समुद्राच्या मधोमध बांधलेला आहे। ब्रिटिश लोक जर पाण्यातून आले तर यांना तोफाद्वारे त्यांना उडवण्यात येईल।